नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. साहित्य नतल्ले जीवन नाय तसंत जनजीवन नतल्ले साहित्य नाय. समाजते स्वास्थ्यस संस्कृतियुक्त सात्विक साहित्यते अगत्य असा. सौहार्द सुसंस्कृत समाज बंधवे साहित्यते पात्र अपार. साहित्य भाषेस ಹೊಂದೋನು असले एक कಲೆ. शुरवेस आम्ही बोलवते उतरास प्रामुख्यते उत्ता त्यानंतर केद्वा आम्ही बोलवते उत्तरा बरह रूपर आयले त्यानंतर साहित्य रूपदाल. ऐते साहित्य प्रतिबिंब कार्यक्रमस मुख्य सोयरे होनु कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजन्सनु साहिती मनो नाव पावले कल्लच्चू महेश नायक स्टुडिओसो आयलसत. महेश तुम्हास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमाचं मोगाते स्वागत. धन्यवाद. तुमच्या उट्टू बोलवेतन आधी तुमचे एक किरुपरिचय आम्ही बघून घेऊन येऊया. कल्लच्चू महेश आर नायक प्रस्तुतो मंगळूराची. हेंचे गाव पुत्तूरू. हे मुख्योपाध्याय होऊन असले केम्माई श्री वी रमानंद नायक आणि श्रीमती कस्तुरी नायक हेंचे पूतू. हेंचे धर्मपत्नी श्रीमती संगीता एम नायक आणि पूतू व्यासा एम नायक. हेंचे विद्याभ्यास पुत्तूरू विवेकानंद कॉलेज अನ್ಸುನು आणि मणिपाला MIT TMA पै पॉलिटेक्निकांतू शिक्षण घेऊन पुढे माध्यम आणि साहित्य आधारित अनेक कोर्स केले सत. सुमार 30 ವರ್ಷನ್ಸನು ಚಡ್ ಸಾಹಿತ್ಯ ಕ್ಷೇತ್ರಾಂತೂ ಸಕ್ರಿಯ ಹೋನು ಸಮಾಜಸ ಕೊಡುಗೆ ದೇನೆಸತ್. ಕಲ್ಲಚ್ಚು ಪ್ರಕಾಶನ ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಥಾಪನೆ ಕರೋನು सुमार 5 भाषेंत अनेक प्रकारते 95 पुस्तक प्रकट केल्ले खुशी आणि गौरव हेंते. माध्यम आणि इव्हेंट मॅनेजमेंट कैकर्य अंतू काम केल्ले अनुभव हेंते. दक्षिण कन्नड जिल्हा कन्नड साहित्य संमेलनांत कल्लच्चू प्रकाशना संस्थेस साहित्य रूपते ಕೊಡುಗೆ देल्लेस विशेष गौरव आणि सन्मान गौल्ले कीर्ती अभिमान हेंते. महेश तुमच्या नेहमी तारवते प्रथम प्रश्न. ओके. सामान्य होनो महेश नायक म्हणून सांगितल्यावर मस्त जनाचं कळत नाही. त्याला तुम्हाला कल्लच्चू महेश नायक म्हणून सांगितल्यावर मस्त बेग गुर्ते सांगून घेतात. इथे कल्लच्चू म्हणून सांगते एक नामपद पद ह्या पद्धती विशेष काय? मी महेश नायक म्हणून काय होते, महेश नायकानंतर एक कल्लच्चू महेश नायक जेवण काय एक परिवर्तन झाले तर एक भारी आकर्षक विषय म्हणून मी किरणे सांगोचे असा. सामान्य आमकां एक नाव दवरतात कोणाके असं नाही तर नावाक एक गौरव असा. त्याला आमच्या एक साधने निमित्त आमच्या नावाक एक प्रिफिक्स सफिक्स ॲड जाता. तसंच एक या कल्लच्चू म्हाका ॲड झाला असा. म्हणून आता कल्लच्चू म्हटले आम्ही इंग्लिशचा एक लिथोग्राफी शब्दाचा एक पद आमकां ಗೊತ್ತಸನ हवी जगತ್ತंत इंडियन ते कल्लू काय महत्व म्हणून आम्ही सांगतो. होय, कल्ला ಅಂತ अच्चू कवन अक्षराचा अच्चू कवन तेदना काय एक इंक अवेलेबल आता ता इंक ಅಂತ प्रिंट काढितते. आता मंगळूर ಅಂತ बघले आमच्या भाषल मिशन आर्किव्स ಅಂತ मस्त कल्लच्चे ಅಂತ प्रिंट काढलेला मस्त साहित्य पुस्तकं असतात, धार्मिक पुस्तकं असतात. तथा असताना मी एक 30 वर्ष आधी बघूंक सुरू करताना सामान्य आमकां साहित्यात एक आसक्ती असते. आमकां एक काव्य नाम जावं का म्हणून पेन नेम म्हणून सांगतो. सो मी कल्लच्चू म्हणून एक काव्यनाम आरंभ केले. पुढे माझ्या स्वतः प्रकाशन करताना कल्लच्चू प्रकाशन झाला होता. तसं जाऊन तर माझ्यावरती एक अविनाभाव जाऊन कल्लच्चू महेश नायक म्हणून येला. त्या एक आमच्या ॲक्च्युली सांगून त्याला एक विन विन फॉर्म्युला होता. आमच्या ಒಟ್ಟು साहित्याच्या ಒಟ್ಟು कल्लच्चू आणि महेशच्या ಒಟ್ಟು साहित्य ಒಟ್ಟು जाऊन एक सक्सेस फॉर्म्युला झाला असा. लायक विचार सांगितलं. आता तुम्ही एक साहित्य क्षेत्राचं कसं आयलं आणि केद्दू आयलं? मी साहित्य सुमार बघूंक सुरू करून एक चेडून 30 वर्ष तेन्ना आता म्हटलं चेडून म्हाका एक 18-20 वर्ष असताना मी बघूंक सुरू केलें तें म्हणून संगीत. तेन्ना काय असता म्हटलें आमकां एक 35 वर्षाच्या आधीच्या जीवन पद्धती आमच्या कसं असतं म्हटलं गावा सामान्य जाऊन साहित्याचं मॅगझिन हाडूनची एक पद्धत आता असा चिकी होणं झाला. स्पेसिफिक जाऊन सांगून सुधा मयूरा बालमंगळा तुषार तसं एक सामान्य जाऊन गावा हाडूनची एक पद्धत होती. त्या पद्धतीनिमित्त आमच्या त्या साहित्याच्या वनवचं एक आरंभिक अंत म्हणून येतं.
ಕಡೆ ಎರಡನೇ ಹಂತಜಾತನ आता दुसऱ्यांच्या कादंबरी असं पळो खंयचेय आसूं पळो आतां वाचून ते एक ಎರಡನೇ हंतक येता. चेडून म्हाका तसोच वाचनात सुरू जाल्लो म्हणून सांगितलं काय आमी कितें आतां सांगता तें म्हटल्यार सामान्य आमचे ते 2 वर्ग आसा. एक साहित्याच्या फॅमिलीसून येयल्ले, इवन आतां पॉलिटिक्सान ते सांगता आमी पॉलिटिकल फॅमिलीसून येयल्लो. तुम्ही होतो साहित्य नाही. क्षेत्रांत साहित्याच्या फॅमिलीसून येयल्ला म्हणून तितके समज जायना, कोण तक्षणाक दिसनात ना आमकां. तसं जावन त्या एक आसक्तीनूच साहित्याक येयल्ला म्हणून सांगितलें. तुमच्या ते स्ವಂತ आसक्तीन स्ವಂತ आसक्तीनूच येयल्ला म्हणून सांगितलें. ओके. आता तुम्ही बाल्य जीवनात घेतलेलं शिक्षण हय तुम्हाला साहित्य बेळसोवे एक अवकाश करून द्यायला साय. आमच्या अनेक साहित्यांत अनेक शब्द आमी केन्नाय सांगतो. ನಾನು ಸಾಹಿತ್ಯದ विद्यार्थी ಅಲ್ಲ, मी साहित्याचा विद्यार्थी नाही. मी आता सांगून जाता म्हटलं मी साहित्याचा विद्यार्थी नाही. तर साहित्य एकाडेमिकली शिकोवनची एक व्यवस्था आदी आतांची चड आसा, आदी होता. नाजाल्यार सामान्य आमचे ते अनेक मायंडसेट कसो आसा म्हटल्यार कन्नडांत MA केल्ली ते सामान्य जावन लेक्चर टीचर आसले ते चड साहित्याक जावनचे म्हणून ठीक आहे होताय. त्या खंयचे जालें की मी येणेला एक्चुअली माझ्या आरंभिक शिक्षण पुतुवांजाला कಡೆ मणिपालंजाला कಡೆ टेक्निकल एज्युकेशन थोडं टेक्निकल लाईनात होते मी. त्या लाईनात मस्त पुढे जाऊन गेले ना मी त्या विषयाने. तसं जाऊन माझ्या विद्याभ्यासाक आणि साहित्याक मस्त कनेक्शन होणार. तसं म्हणतं कुठले काही प्रयोजन जाल्ला म्हणून नाही, त्या व्याप्तीच्या विद्याभ्यासाच्या व्याप्तीचं काय आमकां ज्ञान पावता ता आमी कडे साहित्यान बळसूनचे प्रयत्न केलो आनी ನೇವ संपर्क ना. ओके. तुमचे साहित्य ते क्षेत्रांत आरंभात दीस कसे होते? ते आरंभांत आमकां साहित्यांत आतां मी सांगल्लो वरीच कितके आमकां काय मेळटा ता पुस्तक आमी वाचीत होतो. कडे काय बरोवंक मनाक येता ता बरयत होतो. त्याच्या एक क्वालिटीच्या एंगलांत मस्त आलोचन करीत ना होतो. म्हटलं तेन्ना या साहित्य क्षेत्रांत हंत हंत जावन वो जावयेत म्हणून जे स्पष्ट कल्पने ना. आता एक 30 वर्षानंतर वाचनचं एक विधान वेगळे, तेन्ना वाचनचे विधान वेगळे. तसं बरेच गेलो म्हणून काय झालं आता त्या टायमांत आम्ही काय बघयलो तर मी काय बघितले ते आता आम्ही म्हटले माझ्या व्याप्तीच्या जनांक मी एक सेरपडे करून सांगून तेन्ना आसतना मॅगझीन थोडं आमच्या बघायला कथे आसून कसले आसून पब्लिश करूंक सुरू केले. तर बड़ा एक मोटिवेशनल पॉइंट एक माझे मी बघायला एक कथा एक पुस्तकात दिला म्हटलं त्या टायमाक आनी आता आसतना काय झालं म्हाका साध्य आसा म्हणून ते एक कल्पने म्हाका खंडीत तसं जावन जाल्ला आता एक्चुअली माझ्या लगे अधिक आज 30 वर्षाचा चेडून 30 वर्ष आधी प्रकट जाल्ला माझ्या 1-2 कथा तसंच आसत रेफरन्साक म्हणून तसं जावनच ते हंत हंत जावन गेला. खंडीत साहित्याचा नेक्स्ट कमिंग डेज असा असं पॉसिबिलिटी आता म्हणून फर्स्ट चित्रण तेन्ना ना होता कडे येईल असा तसा आरंभ झाला. आता एक व्यक्ती साहित्य क्षेत्रांत एक अभिरुची डेव्हलप करूं म्हणटाल्यार कसं करूं साधी? नाही आत्ता काय झालं असं आत्ता मी आता काय इतके वेळ समाज सांगले 30 वर्ष आधीच्या साध्य ते आत्ता एक साहित्य अकॅडमिकली कंप्लीट शिकवण्याचे एक अवकाश आसा आणि एक आता सोशल मीडिया साहित्याक अनेक रूप दिला तेन्ना पॉझिटिव्ह नेगेटिव्ह दोन्ही आसा पळोवंक जाल्यार अनेक साध्यते दिला आसा. कडे आतां साहित्य क्षेत्रांत ते एक रीती स्पेसिफीक सांगूंक जाल्यार काय जॉब ओरिएंटेड आसा. सजन आमकां त्या कल्पने ना होता. आतां जॉब ओरिएंटेड साहित्य क्षेत्र आसा. साहित्य क्षेत्रांत इंटरनॅशनल नेम फेम घेवयेत पूर साध्यते आसतना एक्चुअली कोणाक आसक्ती आसा तांकां साहित्य क्षेत्र खंडीत भारी एक उपयोग आसा. तसं म्हणून भारी अध्ययन हवा, इच्छाशक्ती हवा. 1 दिसान 2 दिसान कोणाकय जाणा म्हटल्यार म्हाकाय सेरसून सांगते तेणी कडे चिक्के 1-2 टेम्पररी आमकां हें एक सक्सेस मेळटा म्हणून येयलें तर मस्त उपयोग जायना कोणाक. निरंतर होऊन एक अभ्यास हवा अभ्यास हवा. मस्त डिमांडिंग फील्ड मस्त डिमांडिंग फील्ड म्हटल्यार खंयच्या प्रोफेशनाक प्रति प्रोफेशनाक एक इम्पॉर्टन्स आसता आनी त्याचे एक डिफिकल्टीज आसता. तसंय दोन्ही हेका आसा. थोडे आतां माध्यमां आनी चिके सुलभ जाला प्रिंटींग माध्यमां सुलभ जावन भारी एक दुरंत म्हटले साहित्य क्षेत्र येतात 1-2 वर्सांत 1-2 पुस्तक करतात चूक म्हणून नाही बट क्वालिटी त्या ಬಗ್ಗೆ मस्त उणं गमनिस्तात. ते वर्ल्ड फिनॉमिना इंडियन फिनॉमिना आता आमच्या
कन्नड कोंकणीक सीमित जावन सांगले नासते मी ताची चेंज जावंक जाला बट खंडीत कोणाक साहित्याक शिकवे येवंका म्हणून आसा मस्त हांगा अवकाश आसा. ओके समा आता एक मी तुमचे एक विशेष गुणावर एक प्रश्न येतार इच्छा पावता. ओके तुम्ही एक लेखन वाचल्यार हय त्या वेग होऊन तुम्ही वाचता हय आणि त्यान तो असले विषय तुम्ही कुडले प्रस्तुत करता ते संत प्रस्तुत करता आणि ते एक विश्लेषण करून ते व्हडा अर्थ तुम्ही क्षण मात्र ते सांगता आणि ह्या विचारान तुम्ही एक निश्चय म्हणून आम्ही ऐकलो असा. ह्या कसं साध्य? नाही एक माझा गॉड गिफ्ट म्हणले मी बाय फास्ट वाचते. हां तांचे एक म्हाका एक व्हडलं पुस्तक दिलें मी 2-3 घंटेन वाचून सोडलें. दुसऱ्यांक जाणाच ना म्हणून नाही म्हाका चिक्की ते इफेक्टीव जावन जाता. एक माझा प्लस पॉयंट. इकडे विश्लेषण म्हणूनच्या ॲक्च्युली तर साहित्य कवतीसून कवतीक चेंज जाता. एक नाटक बघले आम्ही विश्लेषण करतो. एक नाटक एक घंटे का 2 घंटे का माता वाचता तितके भितू आम्ही त्या नाटकाचा पूर्ण विचार ग्राफ्स करून आम्ही बरयतो नाजाल्यार विश्लेषण करतो. पुस्तकही तसंच 1-2-3 घंटेन वाचून सांगूंक जाता. सो विश्लेषणाच्या साध्यते एक होप वाचूनच्या साध्यते एक होप हय वाचून ते मी चिक्के फास्ट रीडर. सो म्हाका एक बाय प्रॅक्टीस एंड बाय बग येयला आसा म्हणून सांगितलं. विश्लेषण करते मी जाल्यार तो फास्ट म्हणूनच्या बदलो त्या रूपाक आतां मी मस्त पुस्तकाचे विमर्श बरयते नाटकाचे विमर्श बरयते चड जावन नाटकाचेच चड बरयचे मी म्हटले परफॉर्मिंग आर्टान सांगते मी. असं जावन ता एक ग्राफ्टिंग आनी साहित्याक काय साहित्यांत आसता आमी केन्नाय सांगोनचें आसा. इंटररिलेटेड फिल्ड्स पळोवंक गोत्ता म्हणून म्युजीक समेत म्युजीक मस्त मस्त डिमांडींग फील्ड जाल्यार म्युजीक आसूं दी नाटक आसूं दी पूर्ण एक इंटररिलेटेड फील्ड आमकां चिक्के गोत्ता असले साहित्य हेल्प जाता. हय ह्या प्रश्नाक ह्या पॉयंट सांगले कितें म्हटलें तसं आसतना ता एक ग्राफ्टिंग आमकां ऑटोमॅटिकली येवनचे फास्ट आमचे येवनचे प्रयत्न करूंक जाता म्हणून. तुम्ही आता नाटक विश्लेषणा ಬಗ್ಗೆ सांगत हय थंयल्या पुरो अंश धरून तुम्ही एक नाटक विश्लेषणा ಬಗ್ಗೆ नाटकाचो अंश तशें नाटकांत आमकां नामान ते एक एकाडेमीक हे आसता ते अभिनय स्टेज सेटींग म्युजीक कसं आसा लायटींग कसं आसता प्रॉम्प्ट्स कसं पुरो एक पॉयंट्स थीम थीम कसं आसता ओवर परफॉर्मन्स कसं ह्या पॉयंट्स घेवनच आमी एक नाटकाचो विमर्श करूंक जाता केन्नाय. तेन्ना मात्र एक सामान्य एक लेवलांत परिपूर्ण विमर्श म्हणून जाता. साध्य हय तुम्ही आता कन्नडान भाषेंत कवನ संकलन कथा संकलन बरोवलं असो हय साहित्य बरोवलं असो हय ते संत इंग्लिश भाषेंत बरोवलं असो आणि कोंकणी भाषेचो तुमचे कोडगे आसा. ह्या 3 भाषे तुम्ही कसं समन्वय होऊन करवे साध्य? नाही माझे 75% रायटींग कन्नडांत आसा. कन्नड अबाउट 70 to 80% मी कन्नडांत बरयलें. कोंकणींत मी कन्नड लिपीन बरयते आनी हांगाचे कर्नाटकाचे मस्त जन कन्नड लिपींतच बरयतो. कन्नड लिपी उपयोग करूनच आमी कोंकणीन बरयतो. तसंच गोवा गेल्यार थोडो नागरी देवनागरी लिपीन रोमन लिपीन बरोवनचे मस्त आसत जाल्यार हांगा आमकां कन्नड मस्त बरोवंक कोंकणी बरोवंक अनुकूल. कोंकणी म्हणटना एक आसक्ती पॉयंट म्हटल्यार आत्तां आज एक विशेष हांगा आमच्या विक्षकांक सांगीत आमी आतां आमी काय बोलता तसं वेगळे वेगळे बोली आसा. एकच समुदायाच्या 2 बोली हांगा दिसता. तुम्ही आता चड मंगळूरांत व्यापारचे बोली बघतात मी उडपा सायडांचे व्यापारचे बोली बघतात. आता मी 2-3 शब्द सांगले व्यापारचे शब्द आमी यूज करना ना उपयोग करना ना तर सुमार 40 बोली आसूनचे कोंकणी शब्द कोंकणी भाश आमकां गोतासल्ला बरें. तर ह्या एक विशेशता आसा. तसं कोंकणींत बरयतना मी ह्या पुरा बोली साध्य आसतलो पुरा म्हणून सांगणे ना पुरा बोलीचा उपयोग करण्याचा प्रयत्न करते मी. आमच्या भाषेचा वट्ट प्रमुख आसला दुसरो कोंकणी बोली बरयतना थोडा म्हणजे इतिमितीन करते. ते इंग्लिशान थोडा बरयलें ते इंग्लिशाचें एक फर्स्ट बुक म्हाज्या येवनचें एक आलोचना आसा पोएट्री कलेक्शन. जाल्यार आज मी सांगूनचें म्हटलें क्रिएटिव्ह रायटींग काही सृजनशील बरोवणी आसा तर कन्नडांत साध्य जाल्लें इतके एक वेग आनी इफेक्टीव जावन दुसऱ्या भाशेन जाणना. बरयतो हय एक नॅचरल फिनॉमिना म्हणून सांगते केन्नाय कन्नडांतच बरोवन कन्नडांतच आलोचना करून आमी बरयतना तर ಹೆಚ್ಚು मस्त आमकां बोलताना ಬಹುಶಃ आम्ही कोंकणीत बरोवतना आम्ही कन्नडांत आलोचना करून मग कोंकणीत ट्रान्सलेट करतोय मग खंडीत जसं जावन जितके शब्दाचे तसं म्हणून कोंकणीत शब्द ना म्हणून नाही कोंकणीत कन्नडांत कितके शब्द तितके आसत आमच्या नित्य बळकेंत उण्या आसून जावन आमकां मेळनात ना फुडले आमी चिक्के आतां काय पुरा टायम बाउंड आसतना तितके समय लेट करून हय फास्ट जावंका नॅचरल हय तसं आसतना कन्नडांत चड इफेक्टीव जावन बरोवंक जाता.
इंग्लिश कोंकणी तसं 1-2-3 तुळून कन्नड लिपी बघायला असं ट्रान्सलेशन मी मस्त करते ॲक्च्युली. मस्त नाही, ट्रान्सलेशनही करते मी. इंग्लिश ಅಂತ ಅಸಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಅಂತ ಅಸಲ್ಲ, ಇಂಗ್ಲೀಷ್ एक्सप्लोर केलं. ट्रान्सलेशन मेन त्या 2 भाषेक मात्र. तसं भाषेच्या विषयी उपयोग करते, बट मस्त कन्नडंतच बरं. आता तुमच्या दिनचर्येंत एक बरोवे होऊन दे नाही तर महत्वते एक ह्यास किती समय तुम्ही थोन घेता? नाही, आत्ता तास 1 वर्षानंतर मी साहित्यात असताना दिसाक 1-2 घंटे तरी बघांच्या आणि वाचनचं करूनच जाता. कारण मिनिमम साध्य झाले दिसाक सकाळी 2 घंटे, रात्री 2 घंटे करूनचा बघांच्या ना झाल्या वाचूनचं त्यांच्या अगत्य असं, त्यांच्या अनुकूल असता म्हणा 1-2 घंटे तरी जवळच जाता. कडे 1-2-4 दिवस बघायला ना झाले नवा एक सुरू केलं वरी जाऊनचे एकदा असतात. आम्ही सामान्य आमचं तर रायटर्स फॅटर्निटी 1-2-3 शब्द असतात. रायटर्स ब्लॅक एक आम्ही स्टॉप गॅप तसं पुरं पुरं येत जायचं असतं आमचं. बट 1-2 घंटे इफेक्टिवली म्हणजे सिरियस जाऊन आम्ही होय कम्प्लिटली इन्वॉल्ड विदिन द सिटी लिमिट्स. आता एक कानांत त्यांचं काही प्रशांत जागन बघांच्या पुरा होता की सिटी भितर तापुरा मस्त निरीक्षण करणे. बट एकदा बसवून वाचूंक ना जाणे बघून बसतच. आता तुम्ही आता थोडा आधी चालू हवे त्याचा फुल्ल विषय आम्ही ग्राफ्स करूनचा एक प्रयत्न करता. ओके, आता तुमचं एक 40 पुस्तक प्रकटणे झालं ಹೆಂತು ಪ್ರಥಮ ಪುಸ್ತಕ ಖೈಲ ಪ್ರಕಟಣೆದಲ್ಲ ಪ್ರಥಮ ಪುಸ್ತಕ आणि एक प्रथम पुस्तक एक प्रकटणे होताना तुमच्याला कसं एक भावनात्मक विचार कसा होता? प्रथम पुस्तक म्हणलं तर आमच्या कल्लची प्रकाशन सुरू जाताना माझं फर्स्ट पुस्तक झालं जोंपे म्हणून त्याच्या नाव 8 कथे असेल ना, एक कथा संकलन. जोंपे म्हटले ಗೊಂಚಲು बुखे म्हणून कन्नडाचा शब्दाचा आपोआपच करतो. ॲक्च्युली त्या पुस्तक आमच्या समाजाचे एक लेखक जनले दिनकर इंदाजी त्यांनी बिಡುಗಡೆ केले. 20 वर्ष आधी 23 वर्ष आधी 2000 वर्षांत त्याचे एक बिಡುಗಡೆ झाला होता. त्यांना आणि ब्लॅक अँड व्हाईट डबल कलर प्रिंटिंग बुक तर कलर मल्टी कलर कवर पेजांनी करता नाही. आता फर्स्ट प्रकाशन सुरू झालंच त्या पुस्तकाचं पोट्टू सो जोंपे म्हणून ते एक 8 कथेचं पुस्तक जाताना आमका ते एक हंतन काय जाता रायटर्सक आता चिके मी 30 वर्ष आधीच सांगते नाही. एक पुस्तक जाऊनच्या म्हटलं माझं साध्य आत्ताला एक माझ्या लाईफमध्ये मी एक पुस्तक करतेस का म्हणून ते एक एन्झायटी आता ना आता भारी कॉमन झालं तर पुस्तक करण्याचं विधान असंदी साध्यते असंदी. आता फर्स्ट बुक करताना मी एक बुक प्रिंट करते म्हणून प्रिंट झालं मी मग साधीनाथला दिस होते सेम फिलिंग असतात. एक चॅलेंजिंग विचारत आहे. चॅलेंजिंगकडे आम्ही असं एक आसक्तींत बघून सुरू केलेल्या व्यक्तीक माझं एक पुस्तक जात असं माझं एक पुस्तक कितकी काय लोक वाचतात म्हटलं एक निमित्त प्राऊड पुवा येतात त्यांचं नॅचरल येतात. आत्ता तितके येणार ना. आता तुमच्या परिचय आम्ही सांगितलं एक 23 ವರ್ಷಾಂತ तुम्ही 95 पुस्तक कल्लच प्रकाशन असून प्रकटणे झालं असा आणि त्यांचं तुमचे 40 पुस्तक हा एक तुमचे 40 पुस्तक ಅಂತ तुम्हाला एक अति खुशी दिलं पुस्तक म्हटलं काय ना. आणि माझ्या 40 म्हटलं त्यांचं एक सुमार 30 कल्लच्चू ಅಂತ ओनली एक 10 पुस्तक ಬೇರೆ प्रकाशन संस्थेने केले तर सपनाचे 1-2 सपना बेंगळूर त्याने 1-2 पुस्तक केले आणि बेंगळूरचे एक थोडे पब्लिशर असते एक थोडे पुस्तक तर माझ्या ಒಟ್ಟು 40 ಅಂತ तसा डिवाइड जाता. 95 ಅಂತ एक 55 पुस्तक आम्ही दुसरं लेखकांचे केलं आमच्या कल्लचे प्रकाशन असं. मी सांगते की 23 वर्षाचा अवधी एक खुशी म्हटलं माझं पुस्तक ॲक्च्युली माझे मेन पुस्तक कथा संकलन आणि मी गद्यांत चढ करायचे तसं जाऊन 1-2-3 कथा संकलन आम्ही प्रकट केला संपू दुसऱ्या संपू मग चिकेत कथा संकलनाच्या कथेಗಳು आणि त्याच्या ಒಟ್ಟು ವ್ಯಾಪ್ತಿ मस्त ತಲುಪಿಲ್ಲ ಸರ್. त्या पुस्तक कथा संकलन 1-2-3 मग ಹೆಚ್ಚು ಖುಷಿ दिली पुस्तक माझी इच्छा असत. ओके, दुसऱ्यांची पुस्तकांत स्टार्टिंग नंतर आम्ही काय केलो प्रकाशन संस्थे जाताना जातो तो संस्थेक चिके ಬೆಳೆಸೋಂಕ म्हणून दुसऱ्यांचे पुस्तक सुरू केलं. त्यांना आमका दक्षिण कन्नड व्याप्तीचे लेखक जास्त चढ मिळत होते त्यांच्याच आम्ही कविता होतो. आत्ता एक 7-8 वर्षापासून आमका ऑलमोस्ट कर्नाटकाच्या पुवा जिल्ह्याचे एक नांदेले 2 लेखक असतात आमच्याकडे. भारी प्रॉमिनंट राष्ट्र मट्टाचे लेखक आमच्या 1-2-3 पुस्तक असतात. आता 4 दिवस आधी एक पुस्तक बिಡುಗಡೆ झालं आमच्या प्रकाशनात आता 95 पुस्तक तर फर्स्ट आमचं हिंदी पुस्तक कन्नडंत तेव म्हणून राघवेंद्र पाटील त्यांचे एक 20 वर्ष आधी बघायला भारी प्रसिद्ध कादंबरी
केंद्र साहित्य अकादमीची प्रशस्ती ಇಲ್ಲ ता पुस्तक मालती अद्वानी म्हणून एक हिरिय हिंदी लेखक तांकां सुमार 90 वर्षां लागीं त्यांनी हिंदीक केले आमी पब्लीश केलो तसलो एक अपुरपाचो अवकाश आमकां येता आसा येयला आसा आनी धारवाडचा मालती पटन शेट्टी डॉक्टर प्रोफेसर मालती पटन शेट्टी म्हणून त्यांचे एक 100 पुस्तक जालें आसा त्यांचे एक कवना संकलन आमी कळदो वर्ष केलो कल्लो बडली म्हणून म्हणजे त्याची दुवे लेखकी आसा ती मलेशियन आसा सीमा कुलकर्णी म्हणून हांव आनी दू बरें ಒಟ್ಟು ते कवना संकलन कवना ಒಟ್ಟು करून एक पुस्तक केलं ते थोडं आम्ही प्रकाशनांत आम्ही केन्नाय प्रयोगशील असतो आमच्या इतिमिती कितें म्हटल्यार पुस्तकाच्या साध्यतेच्या इतिमिती आणि एक रिडर्स पॉसिबिलिटी इतिमिती भितर आमी केन्नाय प्रयोगशील जावन पुस्तक केलं बहुतेक आमच्या पुस्तकाक विदीन द फ्रेमवर्क म्हणतो म्हणजे लिटरेचरांत रीच जावंक इडी जगत आमचें आसा आमी रीच जालो आसो ओके तुम्ही आता 14 वर्षांसून कल्लच्चू प्रशस्ती तुम्ही देत असो हा एक कल्लच्चू प्रशस्ती देवक हेला मानदंड तुम्ही करता मानदंड म्हटले आम्ही कल्लच्चू प्रशस्ती सुरू केल्याच एक विशेष संदर्भात 2010 आमच्या प्रकाशनाक 10 वर्ष जालें 2010 आमी तेन्ना एक दोन पुस्तक करीत होतो 2010 आमच्या दशमानोत्सव जाताना आमकां असाच एक आलोचना येयली काहीतरी एक योजने करूंक का म्हणून त्या योजने प्रकार आमी सुरू केल्याची कल्लच्चू प्रशस्ती म्हणून साहित्य आणि साहित्यक पूरक जल क्षेत्रांत आसून एक व्यक्तीक एक वर्षाक आमी सिलेक्ट करून तांकां एक कल्लच्चू प्रशस्ती दिवचें म्हणून आता प्रशस्ती म्हणटनाच समाजांत ಒಟ್ಟು प्रशस्तीचे एक मानदंड मौल्य चिक्के कुसित जाला आसा आमच्या मनान खंडीत नाही ಒಟ್ಟು व्यवस्थेच्या मानदंड कुसित जाला तसं आसतना आमी एक प्रशस्ती सुरू केलो प्रशस्तीचा विषय तितके आरंभ आमी काय केलो आमच्या आसपास आसले साहित्य लोक ते सूक्त एक व्यक्तीक आमी देत दिलो चिक्कीत आता काय झालं आसा म्हटल्यार पुन्हा आता राज्य मट्ट राष्ट्र मट्ट येत आसा ह्या आमी 4-5 वर्सां पण आमी दिला राज्य मट्टाचे प्रतिभेक अण्णागिरी राज म्हणून गझलांत ते राष्ट्र मट्टाचे कन्नड रायटर आसत आरंभांत आमी काय आमच्या जिल्ह्यात दिले सो खंडीत ते भावी प्रतिभावंत आसत जाल्यार व्याप्ती चिक्के व्हड जायत दिला ह्या वर्सा पयलीं नोव्हेंबरान दिलो आमी डॉक्टर झीटा लोबो म्हणून त्यांनी कोंकणीन बरयतात कन्नडांत इंग्लिशांत आर्टिस्ट एक मल्टीफेसेट पर्सनालिटी हय ताचा एक 13 वर्सां जाला आता 14 वर्ष ह्या वर्सा देवकार त्या प्रशस्तीक एक बेगीन मी काय सांगते ते म्हटलं आमच्या एक कामाचा एक विदिन द लिमिटेशन कल्लच्चू प्रशस्ती म्हटल्यार आज एक रेस्पेक्टेड प्रशस्ती म्हणून जाला आसा साहित्य वलय आत ಮಾರ್ಕೆಟ್ ಹೋಗೋತು ಇತರ ಸಮಾಜ ಅಂತ ಸುಮಾರು ಪ್ರಕಾಶನ ಸಂಸ್ಥೆ ಅಸ तुम्ही एक ಸ್ವಂತ ಹೋನು ಕಲ್ಲಚ್ಚು ಒಂದು ಸಂಘ ಪ್ರಕಾಶನ ಸಂಸ್ಥೆ आरंभ केला तुम्हाला एक आरंभ करूया म्हणून सांगते एक कल्पने कसं आहे ना आणि ह्या एक प्रकाशन संस्थे आरंभ करू म्हणताला खेळ पुरा कार्यविधान असा नाही आता सांगायला बरी एक आमकां एक बरोंक सुरू जावन एक 5-6 वर्सां जाता कोडल्या आमकां एकच म्हणून त्याचं माझं एक पुस्तक जावन का म्हणून होय हय तेन्ना 25 मोस्ट वर्षां आदी पुस्तक जावनचा मानदंड चिक्के कष्ट होता आता चिक्के पब्लिशर मेळतात थोड्या कारणाक तेन्ना पब्लिशर मेळून ते उणा होता प्रिंटींग साध्य ते चिक्के उणा होता तेन्ना आमच्या एक फायनान्शियल त्या पुस्तकाक दुड्ड घालून त्या दुड्ड काडूनच्या पुरो साध्यते एक लिमिटेड होता तसं असताना म्हाका माझं पुस्तक करूंक का म्हणताना अल्टरनेटिव्ह म्हटलं एकच माझं स्वतः मी पुस्तक करूंक का प्रिंट करूंक का तेन्ना काय आमच्यात एक प्रकाशन संस्थे सुरू करूया म्हणून कल्लच्चू सुरू जाला आता प्रकाशन संस्थे सुरू करूंक मानदंड म्हटले कोणी सुरू करूयेत त्यांचा आता ISBN नंबर घेऊन ते एक विधान असतात तुमकां गोत्तच आसा इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक नंबर म्हणून त्या घेऊन की एक विधान आसा त्या राजाराम मोहन संस्थेसून मेळटा त्या प्रोसिजरसून घेवी येता आमी घेतलो आसा आमच्या चड पुस्तक आमी घेतलो आसा इत्तीचे घेतलो आसा कडे काय तांचो त्या संस्थे रजिस्ट्रेशन आनी करूं येता लिगल फॉर्मॅटान जाल्यार प्रकाशन संस्थे आतां कर्नाटकांत कन्नडांत मस्त 100 वर्षां प्रकाशन संस्थे आसत आधुनिक दिनांत प्रकाशन संस्थे सुरू करपाचे आसूनी आनी त्या फुडें व्हडोवचे मस्त एक चॅलेंजींग आसत तसो जावन मस्त बंद जाता अनफॉर्च्युनेटली तसो जावन नवा सुरू करपाच्या मस्त साध्यते ना म्हणून नाही चॅलेंजींग आसा म्हणून कोणाक जाल्यार ह्या संदर्भावर तुम्ही कसं निर्वहण करता नाही आमकां आतां माझं पुस्तक करतना
एक अनिवार्य माझं पुस्तक मी करून कामात ते दुसऱ्यांचं पुस्तक करताना आमकां ते खंयचें पुस्तक आज एक कन्नडांत खंयच्याय भाशेंत आसूं एक गुणमट्टाचं पुस्तक एक 150 200 ಪುಟದ ಪುಸ್ತಕ ಕಲಿಕ್ಕೆ 50,000 ರೂಪಾಯಿ ಹವ ಕೊಣಕ್ಕೆ ಗೆಲ್ಲವೇ ಹವ कोणाकय ಗೊತ್ತ एक आज पुस्तकाचं गुणमट्ट मस्त चांगली येत असा आम्ही त्या लेवलनंतरच पुस्तक करावं एक पुस्तकाक 50,000 रुपये घालून त्या ದುಡ್ಡು काढूनचे म्हटले मार्केट नंतर पुस्तक विकून जाऊन काढूनचे म्हटले तिके कष्टात कोणाक गेल्यावे कष्टात खंडीच म्हाका म्हणून सांगणे ना आता माझ्या पुस्तकाक म्हणून नाही तसं असताना आम्ही दुसऱ्या लेखकांचं पुस्तक करताना एक एकदा काय करतो ते आमकां मार्केट गोत आसा पुस्तकाचं कंटेंट बघून म्हटले थोडं लेखकाक चांग नाव असता कंटेंटाक नाव असतं थोडा तरी पॉसिबिलिटी आसा म्हणून आम्ही असतो नवे लेखक असतात मस्त यंग लेखक असतात त्यांच्या असताना आम्ही ठीक आहे काय एक कमर्शियल्स असा तर एक आम्ही ಒಟ್ಟು बसून साध्य ते काय म्हणून एक बघून पुढे जाऊन ते असा ना म्हणून एक छान पुस्तक येऊन दी साहित्य लोक एक छान पुस्तक येऊन दी म्हणून स्टील आमकां आता वर्षाक एक माझं कलेक्शन नंतर ते एक 4-5 लाखाचं पुस्तक रेडी असतात माझ्या म्हणजे जाणार विकून जाऊन का मात्र तसं असताना प्रति वर्ष एक 3-4 लाख पुस्तक आमच्या स्टॉकान दवरता अनिवार्य जाऊन आम्ही रोलिंग घेऊन का पुस्तक गव्हर्मेंटाचं म्हटलं लायब्ररी सप्लायचं आणि केलं साध्यतेकडून असा ना म्हणून नाही त्याच्यात एक प्लस अँड मायनस असा तर पोवा बेंगळुरान जाऊनचं काम आम्ही चड हांगा मंगळुरान बसून मस्त ताका गमना देऊन घेणार ना एक तिके चॅलेंज इतके वर्ष करून येताना सोडूंक जाणार ना एक प्रकाशन संस्थेक सोडून ते इतके वर्ष करून इलोसा म्हणूनच्या कारणाक सीधा सोडूंक जाणार ना होय त्या प्रकाशन संस्थेसून तुम्ही बनवलं असं खंडित तसं असताना हय हय ते सोडूंक जाणार ना बट कमर्शियल वायबिलिटी मस्त होणार असा कोणाय केल्यार भावी कष्टांत बॅलन्स करून बघून ओके महेश आता ॲक्च्युली आमच्या लगे एक कल्पना आसा काय तर म्हटल्यार युव लोक साहित्य क्षेत्राचं भारी उण्या पर्सेंटेजर येत असतात म्हणून आणि युव लोकांचं खेळण्या रीतीर त्याचे कृतज्ञना देवतो तुम्ही साहित्य क्षेत्राचं मस्त मस्त भाग घ्याव्या म्हणून सांगतो विचारार म्हणजे आज युवा लोकांक साहित्य शिकतकच येऊन का म्हणून काय कंपल्शन ना त्यांचं मी एंटरटेनमेंटन सांगणे ना ते त्यांचं एक प्रोफेशनल ना आसक्ती क्षेत्र मस्त असा मस्त आमकां गोत आसलो रे पण आमी कन्नडाच्या व्याप्तीक म्हणून सांगणे ना मस्त युवा लोक आता आधुनिक टेक्नॉलॉजी यूज करून साहित्याचं काम मस्त करत असत ट्रान्सलेशन असून इत्यादी आणि तांकां आतां साहित्यान इले आमच्या वर येऊन का म्हणून ना नेक्स्ट लेवलाकच तांकां येऊंक जाता येत असत युवा लोक साहित्य येणार ना म्हणून नाही वाचनचं विधान ते चेंज झालं असता म्हटलं युवा लोक तसं जाऊन तांकां अवकाश आसा खंडीत अवकाश आसा आणि तो अवकाश तांकां कमर्शियली नाजाल्यार प्रोफेशनली यूज करच्या लेवलान त्यांनी एंट्री जाता बावी चांग मोवता तेंचो येवन त्यांनी शिकून पडो नये तसं जावन म्हाका दिसता युवा लोक आसक्ती साहित्यांत विधान चेंज झालं आसा आसक्ती मस्त चेंज जाल्लो ना आसा आसक्ती मस्त आसत म्हणून दिसता म्हाका हय ओके आता तुम्ही लिटरेचर फेस्टिवल्स असं तुम्ही मस्त भाग घेतला असो त्यांतू तुम्ही विदेशी प्रवास असं ह्या एक निमित्तारत तुम्ही गेला असो ह्या विचार ಬಗ್ಗೆ सांगत मी 20 आता प्रकाशनाचे 23 वर्ष म्हटले आता म्हणले 23 वर्षातून मी एक साहित्य नेल्यांत संपूर्ण वैयक्तिक जावन विदेशी प्रवास करीत असते मी एक 40+ देशात गेले साहित्य नेल्यांतच गेलो त्यांचं बहुतेक मी गेला लिटरेचर फेस्टिवल्स म्हणजे साहित्य हब ಅಂತ पार्टिसिपेट करूंक आणि थोडं कनेक्टेड अगेन फिल्म फेस्टिवल आसून पळोवप लँग्वेज कनेक्टेड कॉन्फरन्सेस आसून पळोवप तसला मी 2-3 वर्ल्ड हिंदी कॉन्फरन्स केले वर्ल्ड हिंदी कॉन्फरन्स गेले ते कडे अक्का संमेलन म्हटलं अमेरिकन जाऊनचं एक कन्नड संमेलन त्याचा अक्का संमेलन म्हणतो अक्का म्हटले तर इंग्लिश शॉर्ट फॉर्म अमेरिका कन्नडा कूट ऑफ अमेरिका AKKA म्हणत ओके कन्नडा कूट ऑफ अमेरिका म्हणत त्यांनी शॉर्ट फॉर्म म्हणतं तसं केलं तसं जाऊन ते साहित्य ते असं एक अवकाश मस्त त्याचा इतिमिती कष्टाने असताना म्हणून नाही त्याला एक लिटरेचर फेस्टिवलाचा साध्यतेसून लिटरेचर आणि ते जाऊन कल्चर बघूंक शिकोंक पार्टिसिपेट करूंक आमच्या लेवलांत आम्ही आमचं कल्चर एक्सचेंज करूंक साध्य जाता मस्त 23 सामान्य
1920 नाही 20 आणि 21 कोरोना एक 2 वर्ष सोडले तर आपण कंटिन्युअस गेलो प्रति वर्ष म्हणायचो गेले 20 सुरू झाला 40 ವಿದೇಶಿ ಯಾನ ಕರುವೆತ ಮಂತ್ಲರೇಕ ಇದಕ್ಕೆ ವಿಷಯ ನೇಮ 22-23 अनेकदा सुरू झाला समा महेश आता तुम्ही नानकाणयो सुमार बरोवलसो आणि तुम्ही नानकाणयो सत ब्रँड म्हणतालसो आता ह्या दखल्या कथा बरोव म्हणताना ह्याच तुम्ही एक विषय वस्तू खेळला ऐक करता आणि बरोबर क्रम कसा आहे म्हणून मी ॲक्च्युली 30 वर्ष आधीसून सुरू केलं आरंभ केलंच नानकाणी शॉर्ट स्टोरीज म्हटले सामान्य आमचं साहित्य कसं सुरू करतात म्हटले कवनासून सुरू करतात साध्यते म्हणून काय का गोत ना मी माझ्या कथेसूनच सुरू केलं माझ्या फर्स्ट कथेसून पुन्हा 2000 म्हणजे तुषारंत फर्स्ट कथा येईल 23 वर्ष चालली सಣ್ಣ कथेच्या व्याप्ती म्हटले कसं असं म्हटले एक सामान्य मी एक 8-12 पेज हवं म्हणून सांगतो सामान्य आज सध्या काय झालं तर व्याप्ती चिके उणा जातात आम्ही सुरू करताना तितके होता आत्ता 800 पदा म्हणतं त्या फॉर्मॅटाक सूट जाऊन म्हटले तर काय एक मॅगझिन असता त्या मॅगझिनांचं एक प्रिंट जाऊन फॉर्मॅट पेज सेट जाऊन तर व्याप्ती चिकी चढवणं जात असं तर काय असं त्या व्याप्तीच्या विचार आम्ही ते पब्लिश म्हणताना मात्र प्रामुख येते एक लहान कथा बघून झालं एक समाजन तासांचे एक विशेष आमकां मेळोंता काय आम्ही विषय सृष्टी करून सामान्य जाणना शी खंडित एक साहित्य एक भाषा हवी तुम्ही या इंटरव्ह्यू सुरू करताना सांगलेत भाषे त्यानं जीवन साहित्य कसं एक कोंडी असं म्हणून एक सुरू केले भाषे उपयोग करून कन्नड असंदी कोंकणी असंदी एक समाजात मेळोंच्या वस्तूक कथारूप कसं देऊन म्हणूनचा एक अभ्यास ಅಂತ येता आणि उरलेला कथे वाचून ताका एक प्रयोगशीलते देऊन जाता आणि सಣ್ಣ कथे एक ॲक्च्युली मूल आमच्या नाही मूल म्हटलं त्याचा तर इंग्लिश असून इल्ला म्हणून सांगतो आम्ही शॉर्ट स्टोरी असंदी नॉवेल असंदी त्याचा चिके वादविवाद असो बट आम्ही नॉर्मली आम्ही काय म्हणतो पॉवेन फॉर्मॅट असून इल्ला म्हणून सांगतो आम्ही जाल्यार एकदा एक फॉर्मॅट आमकां येवन आमच्या जातूंत त्यांचं फॉर्मॅट कोणाच्या म्हणून मुख्य नाही कन्नडच्या व्याप्तींत आमी कसा उपयोग करतो असं म्हणून एक मुख्य तसं सಣ್ಣ कथेक आसतना समाजांत मेळोन सामाजिक विचारांकडून घेऊनच भवायचं आमी नित्याचा विचार सामान्य त्याने काय जाता नित्याचा विचार भवेतना आमकां स्लोली एकताना ते सोडता तेन्ना आमी त्या विचाराक कल्पने देवंक काल्पनिक आयाम देवंक बघूंक जाता तसंच पुढे जातं सामान्य हे म्हाका म्हणून सामान्य कोणाकी जावंचं एक साध्यते त्या फॉर्मॅटात त्या एक साध्यतेच मी उपयोग करून बरे जाते ओके तुम्ही आता बरोवल्ल्या पुस्तक हे ते शीर्षिके कथा संकलनाचे शीर्षिके 1-2 बुक्का त्या ಬಗ್ಗೆ सांगते म्हणल्यार झेंकार आणि लंबाಣ म्हणून सांगते आणि कवन संकलन असा पल्लटದ बदुಕು आणि ಜೋಂಪೆ ह्या टाईप ह्या शीर्षिके बरोबर बघताना मस्त आकर्षणीय होऊन असा म्हणून सांगते एक भावने येता आणि हेंतू ह्या शीर्षिके आಯ್ಕೆ करताना हेंते एक तुमचे स्ವಂತಿಕೆ असा सृजनशीलता असा म्हणून सांगते मस्त उठून दिसता ह्या शीर्षिके आಯ್ಕೆ तुम्ही कसं करता होय आता कल्लाच्चू म्हणूनच एक आಯ್ಕೆ केल्यानंतर काय झालं असं म्हटलं शीर्षिके आಯ್ಕೆ करून एक चॅलेंज असतं माझ्या पुस्तकाचं शीर्षिके आणि माझ्या पुस्तकाचं अल्पणे चिके थोडा फेमस म्हटले मीच सांगून घेतलं मी थोडा अल्पणे तसंच पूर्व जण कथा वाचूनच्या आधी अल्पणे दोनदा वाचून अल्पण्याच्या अर्थ ज्याला म्हणून सांगून ते असतं असं नाही शीर्षिके आता झोंपे म्हणूनच एक आकर्षक नेम चढ त्याला ते एक पुस्तक आकर्षक जावन कोणाक तरी नवा ओदकन पावूंक म्हणून दिलें हें खूब अगत्य आसा कडे हेका मी चिक्के चड एक कथा बरयतना एक कथेके मी मस्त कथा कसाला शीर्ष नाव देऊया म्हणून ते मस्त आलोचन करते म्हणजे एक गेंदाळी तेंगिन मग मस्त जोई सवा मगळू म्हणून एक कथा आणि त्या एक पुस्तकाचं नाव असं तू मस्त त्या कथा बघून जाऊन हुडगाच असं म्हाका साधारण एक 10-15 दीस जाल्यार म्हाका एक नाव कळना ना कथे कडे वाचून असं येयला तसं जाऊन ता एक प्रयत्न करते मी कितें नाही विशेष होऊन विशेष जाऊन पूर्ण आता लंबाणा म्हटलं ॲक्च्युली महाभारताच्या एक लंबाणा म्हटलं मोतीला हावा म्हणून एक कल्पना काय पुस्तके झालं एक कथा असतं सामान्य कथा संकलनाचं एक कथाचे नाव आम्ही पुस्तकात देतो त्या एक प्रॅक्टिसन तासांचे एक विधान
बहुशः एक शीर्षकांत एक ಒಳ ಅರ್ಥ म्हणून सांगतो नाही ಒಳ नोट नाहीतर एक भितरला एक अर्थ म्हणून सांगतो एक तसंही म्हणता एक चिक्की आकर्षणे चढ असा प्रयत्न करतो. त्या मुख्य एक कथा त्या नावाच्या खंडित असतात त्यांच्या असलेल्या. आता माझ्या इथं लेटेस्ट एक 2-3 पुस्तकं त्यांच्या येईल असं म्हटलं बेंजुलो गंधराम एक फॅन्टसी नेमता तसं ऐकलं. बेंजुलो गंधराम म्हटलं काय ओझोन लेयरचं एक पॉसिबिलिटी तसं एक साध्यते. ಓಕೆ ಓಕೆ ಬಹುಶಃ ಶೀರ್ಷಿಕೆ ಬಗ್ತೋ ಏಕ ಖುಷಿ ಹೋನೆ ಏಕ ಬಿತುರ್ ಕಸ ಸ ಬಗ್ಗೆ तसला असतं. आता एक साध्यते ता एकदा आमका तसला आसक्ती इले चिक्के तर सोडून घेणार ना कडे एकदा आसक्ती इले आम्ही चिक्के त्याच्या मन घातले आमका मिळतात तसा प्रयत्न घातले त्यात एक अध्ययन अगत्य असा. हां चिक्के अध्ययन आता चिक्के अध्ययन म्हणून समाजान चिक्के माता वाईट करून तुम्ही कथा संकलन बरवलं कवನ संकलन बरवलं ह्या दोनाच्या नಡುವೆ असते व्यत्यास कसला आणि तुम्ही खैल एक प्रकारच गेल्यार तुमचे एक भावनात्मक विचार चढ सांगवे अभिव्यक्ती करू साध्य होता. मी चढ भावांच्या गद्यांत पोस टेक्स्ट ते कथे आणि कवना माझं पर्सनल ओपिनियन कंप्लीट एक दुसरं विंगड असून ते साध्यते त्या निमित्त भावना व्यक्तपडिसूंक दोनाकी साध्यते असा. कथेंत आम्ही काय करतो म्हटलं एक सरळ जाऊन भावना व्यक्तपडिसतो. कवनांत आणि चिक्के एक भावने अंतर्मुखी असता मेटाफर म्हणतो आम्ही सामान्य एक कथा असता. त्याने माझ्या म्हाका वैयक्तीक जावन भावना व्यक्तपडिसूंक कसं अभिव्यक्त जावन म्हाका चिक्के टेक्स्ट फॉर्मेट गद्य प्रकारात म्हाका चिक्के चड एक 2-3 कवना संख्यान येवन आसूंक पुरो जाल्यार मी म्हाका लायक आसूंच्या गद्य कडे व्यत्यास असतात त्यांचं मस्त व्यत्यास असतात. तांत्रिक जेवण भिन्न भिन्न क्षेत्र होता. कवनांचं मस्त काम कन्नडದ कवನ क्षेत्र मस्त गंभीर जाऊन होड असा म्हटले काव्य क्षेत्र म्हणते मी दोनके प्रामुख्यते असं मी चिक्की टेक्स्ट जड काम करते गद्यान. ओके ओके तुमचे आणि 2 एक कादंबरी मी उडास काढतो म्हणल्यार अश्वारूढ आणि कुपोल कल्पिता याना म्हणून सांगता ह्या एक 2 कादंबरी इंगड दृष्टिकोन ಅಂತ तुम्ही बरवलं असं ह्याच्या ಬಗ್ಗೆ काय ते सांगता. कादंबरी 2 येऊन चढवणं 1-1.5 वर्ष ज्याला मात्र म्हटलं त्या करोना टाईम आता लॉकडाऊन टाईम अंत तुम्ही तुम्हाला ज्याला म्हणत सांगितलं. कुपोल कल्पिता याना म्हटलं एक सायंटिफिक नॉवेल अंतरिक्ष स्पेसांत काय जाता स्पेसांत जावनचं कसा स्पेस जीवन कसं म्हणून ते एक मस्त एक अध्ययन करून अवकाश अगत्य असं होता. एक जनसामान्य एक ಗೊತ್ತು हवेदल्ले जनसामान्य अंतकच हाडून बघायला असा. एक म्हटलं मी एकदा माझं एक अमेरिका विजिट संदर्भात मी ते स्पेस स्टेशन काय फ्लॉरिडान तसं त्याच्या गेले मी एक संदर्भात तर मस्त आदमी त्याची एक लिंक झाला अनुकूल झाला तर जाऊन बघायला एक कादंबरी मस्त होड ना एक 90 फुटाच्या कादंबरी 2 तितकेच आता कादंबरी गातवे चिके आता उन्हा जातात एक टाईम कादंबरी म्हटलं 90 फुटा होते. तो कुपोल कल्पिता यान सामान्य कपोल कल्पिता यान म्हटलं आम्ही कन्नडमध्ये एक उपयोग करतो एक काल्पनिक कथा. आता कुपोल म्हटलं तर इंग्लिश शब्द COPOLA म्हणत स्पेस स्टेशनचं विंडो काय असं ते कुपोला म्हणतात. तसं तर एक आकर्षण त्यांना मस्त आकर्षक जाऊन कुपोल कल्पिता यान कुपोला म्हटलं तर कुपोला इंग्लिश कुपोला इडी स्पेस जीवन स्पेसांत कसं जीवन असं म्हणून तर एक कथा नायकीसून सांगायला एक कादंबरी. अश्वारूढ केळदी संस्थानाचं एक काल्पनिक कथे केळदी संस्थानाचं मस्त त्यांचं आगोगोगळ मिळतात कथे काल्पनिक असतात. मी कितने एक माझ्या इतिमितींचं काहीतरी भविते म्हणतं त्या जागात जाऊन येते बुवाकडे साधी जाय ना अनुभव केळदीच्या बुवा ताई काही सागरा शिवमोग्ग ताई असतात बुवा एकदा व्हिजिट करून येऊन कडे कथा बघून सुरू करते. एकदा जाणार ना त्यांच्या तर विशेष जागा असल्या तर ह्या जागात फुल मी जाऊन येऊन बघायला एक आकर्षक कादंबरी म्हटलं 2 कादंबरी की चांग म्हाका रिडर्स मेळ्ळे. अश्वारूढ एक ऐतिहासिक कादंबरी म्हणल्यार कुपोल कल्पिता यान म्हणून वैज्ञानिक हिन्ನೆಲೆ 2 काल्पनिक बट त्या हिन्ನೆಲೆच्या काल्पनिक ऐतिहासिक हिन्ನೆಲೆ काल्पनिक. आता तुमचं पुढलं योजना कसं असं ते भगವಂತ एक योजना म्हणा नित्य जाऊनचं काम ॲक्च्युली माझे एक ಹೊಡ್ಲ 1200 ಪುಟಕ್ಕೆ एक ಪುಸ್ತಕ येतात त्यांचं मी बघायला आजूसर बघायला एक 100 ಆಯ್ದ ಕಥೆಗಳು ಕಲ್ತಿಸಿ ಹೊಡ್ಲ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ एक कॉस्ट वाईज एक 3-4 लाख रुपयाचा एक प्रोजेक्ट आल्मोस्ट चढणं पूर्ण कंप्लीट झाला असता.
ह्या वर्षा भितर येवंका म्हणून आसात 100 कथे तेंचे वाचयेत मी सिलेक्टिव्ह माझ्या 100 कथे आदीच्या थोडा कथा संकलन ते कथे आसूंक पळोवप आतां ಒಟ್ಟು जावन येता आसा तुमकां 100 ಕತೆ 100 ಕತೆಗಳು ತೆಂತೆ येतात ಕಡೆ 1-2 ಕಾದಂಬರಿ ಬರೆಯುತ್ತೆ ಥೋಡಾ ಟೈಮ್ ಹವಾ ಜಾಯ್ತು ಕಂಪ್ಲೀಟ್ 2012 तुम्ही कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमीचे सदस्य होत ह्या मूलक तुम्ही कोंकणी क्षेत्राचं खेळ रीती एक ಕೊಡುಗೆ दिले सर नाही कोंकणी अकादमी कर्नाटकाचं एक संस्थे कर्नाटक सरकाराचं एक संस्थे असा ताका 25 वर्ष उपयोग जाला आसा आमच्या समाज ताका ಸೇರ್ಪಡೆ जेन्ना 2012 ಅಂತ त्याच्या आधी नाव होतं निर्दिष्ट कुडाल देशस्कार ते गौड ब्राह्मण कोंकणी भाषिक समुदाय त्या संदर्भात मी ताका एक सदस्य जावन ते काय झालं म्हटलं आमकां 1 वर्स मात्र थंय काम करूंक अवकाश मेळ्ळा तांत्रिक कारणां जावन 1 वर्षांत आमचं तेंत मस्त नीती निबंधने इतिमिती असतात जाल्यार कोंकणी भाशेच्या साहित्य संस्कृतींत एक काम करूनच्या शिकूनच्या मस्त अवकाश थंय होता पुरो बळसून घेतले मी तेन्ना पुढे तर अवधी दुसऱ्यांक येता इला आसा तसं जावन ಮುಂದುವರಿತಾ आसा समाज तुम्ही एक संशोधना कादंबऱ्यो बरोवलो सो ನನ್ನ जन बिरगाळी हाराटा म्हणून सांगते ह्या एक कादंबरीत विशेष काय तर माझ्या आज्या अम्माच्या आना त्यांच्या एक जीवन चरित्र आधारित त्यांच्या डैरी आधारित एक कृती एक 2000 ಪುಟ ಅಸಲ್ಲ त्यांचे एक ಡೈರಿ एक 200 ಪುಟಕ್ಕೆ ಸಾಮಾಜಿಕ ನೆಲೆಂತ एक ವಿಂಗಡಣೆಯನ್ನು ಬರೆಯಲ್ಲ एक ಪುಸ್ತಕ ಆ ಪುಸ್ತಕಕ್ಕೆ चांग प्रामुख्यते ಇಲ್ಲ असं एम.वी. कामत त्यांनी मुन्नोडियांनी बरेयल्लो आमच्या समाजाचे मस्त विषय त्यांचं येता कथानकांत येऊन पुस्तक येऊन आता 15 वर्ष चढ झाला आता एक त्या पुस्तकाचे मस्त काम केलं असते मी बॉम्बई बेंगळूर उडुपी पुरा भवन मस्त एक खुशी दिले काम तर आम्ही सामान्य PhD करतो तसा त्या लेवलचे काम समा तुम्ही एक साहित्य होणं सामाजिक होणं आणि धार्मिक क्षेत्रांत तुमच्या अभिरुची कसं नाही एक साहित्य म्हटलं मी कितने सांगूनचे असतात कोणाकी असं नाही म्हाका म्हणून नाही एक साहित्यिक सामाजिक जबाबदारी म्हटलं पुरो सामाजिक आगोग साहित्य गमनिसून का म्हणून राजकीय असून पळय म्हटलं कोणाक वोट घालूंक का म्हणून नाही एक राजकीय प्रज्ञे आमकां हवा म्हणून तसं जावन साहित्य आसन साहित्य म्हणटा फुडलें आमी गांवा भितर बसोवचें न्ही सामाजीक जावन कांय समाजात आसा समाज जाणान आसा आमच्या इतिमितीन आमी प्रतिक्रिया दिवंकच समाजा ಒಟ್ಟು एक आमचें एक जबाबदारी आसा म्हणून मी केन्नाय म्हाज्या लायक आसता ओके तुमचे एक मातुकते बघताना तुम्ही धार्मिक क्षेत्रांत मस्त भाग घेतला सो आणि आमचे सोशल मिडियांत तुम्ही आमचे मठ आसात नाहीतर आमचे समाज आमच्या भाषा आमच्या स्वामीजी ಬಗ್ಗೆ तुम्ही मस्त अभिप्राय तुम्ही देत होता आता प्रस्तुत आमचे एक दाबोली मठाचे विचार आयल्यार आमचे स्वामीजी आणि एक शिष्य स्वामीजीचं दंड देवन उत्तराधिकारी होणं आಯ್ಕೆ केली सर जाल्यार आत्ता असो ते एक आडಳಿತ कमिटी म्हणून कसं आसा तिने स्वामीजी ಅವರು एक दब्बाळिके करीत असत ह्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय काय आमच्या समाजाचा मठा एक काय आम्ही दाबोली मठा म्हणतो सुमार 800 वर्षाचा इतिहास त्यांना एक बहुशक देशाचा एक प्रमुख मठांत एक आता आमकां ಗೊತ್ತದ ನೋಡಿ प्रथम स्वामीजी 260 वर्ष आधी ते संजीवनी समाधिस्थ जाल्ले पूर्णानंद स्वामी म्हणतो आम्ही तांकां त्या मठाक एक परंपरा आसतना आमी त्याचे एक भक्त जावन अनुयायी जावन आसतना आमकां एक विशेष गौरव आसता आनी आसूंकच एक कालघट्टांत एक स्वामी येवन गेले मठा परंपरा येत गेला त्या कालघट्टाक काय अगत्य आसा त्या रितीय नीती नियम थंय जायत येयला पूण पुरो मठांत आसता तसं आसतना आत्ता काय जालें आसा आमकां पुरो ಗೊತ್ತು आसतलो वरी शिष्य स्वीकाराचो एक आमच्या मठाक व्यवस्था इली आधी नाव होतं संदर्भात तर शिष्य स्वीकाराच्या संदर्भ येतो तो समाजाची जबाबदारी मठाची जबाबदारी अगत्य असताना तांकां उत्तराधिकारी तांकां स्वामी जावन पट्टाभिषेक करपाची एक जबाबदारी आसता त्या जबाबदारीची कारणांत वचून आतां चिक्के अगत्याच्या रितीन जाणा आसा म्हणून एक बेसर पुरो जाणाक आसा म्हाका दिसता आतां पुरो जाणाचो प्रयत्न आसा समकरणचा चलता आसा जावन भारी बेगीन समज आयता म्हणून समज आमकां म्हणून आमी एक आशा करुया एक फस्ट म्हटल्यार एक कमिटी काय आसता एक व्यवस्थीत कमिटी हवा काही असलेल्या हवा ते ओपवत जाल्यार कांय मठाधीश आसत तेंचे एक मी आता कानून बोलले ना ते आमचे एक भक्ती भावाच्या विशयान सांगशिल्ले त्या निमित्त मठाधीशाचो एक विचार काय आसा
ता एक भक्तांच्या आणि मठाधीशाचंच फायनल जावं का कमिटी ताका सपोर्टी जावन काम करूंक कामांक एक आशय आमकां पुराजांक आसा. आमच्या पुराजांचे प्रयत्न बघले आता भावी बेगीन तसं जा आज पाले म्हणून ते व्यतीत जायते म्हणून दिसतात. महेश, आता श्री दाबोळी मठाते प्रस्तुत स्थितिगती बघताना थंय आसो ते ಗೊಂದಲ आसा तुमचे प्रकार खैले रीतीर एक परिहार सूत्र देवोतो. ते त्यांचं पर्याय सूत्र म्हटले मी सांगूनच्या म्हणत नाही. आता इडी आमच्या भक्त आमच्या समुदायाचा आशय काय असं म्हटले प्रस्तुत आम्ही कोण शिष्य म्हणून शिष्य स्वामी म्हणून स्वीकार केलं. सो आता ते स्वामीच्या पट्टंतच असत पूज्य श्री दत्तानंद सरस्वती स्वामी म्हणतो त्यांना आम्ही त्यांना एक अधिकृत जाऊन आम्ही पूर्व सेवसून एक विजृंभणेचा पट्टाभिषेक करून स्वामीच्या एक परंपरेन ಮುಂದುವರ್ಸೋದು अगत्य होता. त्यांचं काय आमकां आता तोडाकू दिसता का तितके अडचणी दिसतात म्हटले कमिटी ता काम काय त्यांनी जाऊन महत्वाची करून का होता त्याने करून मेळामेशा करत असत. ते कितनंही एक व्यवस्थेंत काही कमिटी म्हणूनच्या भक्ताचा आशय काय असा समुदायाचा आशय काय असा ता आशय एक समजावून एक व्यवस्था करूनच्या मात्र त्यांची जबाबदारी. ता सोडून स्वामीच्या ओव त्यांच्या एक आडಳಿतात स्वामीच्या एक दबाड करूनच्या त्यांच्या खंडित त्यांना अवकाश ना आणि त्यांच्या अगत्य ना तर केले तर समय नाही. चिके आमकां तसा हांगासून मेलनोटाक तसं दिसता सा बहुशा आता तांकां मनावर की जावंक आसूंक पळय आमी ಒಟ್ಟು जावन सम करूंक का म्हणून त्या निमित्त भावी बेगीन तेणी त्या व्यवस्था करतात आणि करूंक का म्हणून आशय आताच एक पयर आमचे स्वामी हांगा एक येवन विजृंभणेसून हांगा येवन आमकां पुरा आशिर्वाद करून एक दोन कार्यक्रमान भागवहिसून गेले. आदी एक 2-3 वर्सां आदी इल्ले 2-3 संदर्भांत इल्ले. तसं असताना ह्या एक कार्यक्रम जावंक ना जाल्यार काय जाता आमचा एक स्थान समुदाय महाराष्ट्रांत असो कर्नाटकांत असो कितके साध्य असो आम्ही ಒಟ್ಟು जावन जागतिक जावन आमच्या समुदायाक आमी बेळसून व्हरूंक. तसं असताना ह्या एक विशय आमकां थोडाक जावं नये अडचणी जावं नये म्हटले आडಳಿತ मंडळी एक काय येता त्यांच्या एक इतिमिती काय येता ता इतिमिती भितर त्यांनी काम करूंक खंडित जनांचा सारखा असता ता सोडून त्यांनी काहीतरी नेवा ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಬಗ್ಗೆ व्यवस्थेच्या बद्दल खंडित तसं असताना स्वामीक एक धार्मिक नेलेसून स्वामी काय असत त्यांचं एक साकार मेळता जनांची ता सोडून असलेच स्वामी जावंका स्वामीच्या ओव एक कंट्रोल घेवनच्या म्हणूनच्या मनस्थिती काय तरी तांकां आसला होय जाले इल्ला होय जाले खंडित समानी खंडित आमनी समुदाय आसून भक्त जन ओपोवनच्या स्थितींतच ना आता तांकां मनावर की जाला आसा म्हणून दिसता जाल ना जाल्यार अनेकदा आम्ही करूंक जाता. सो अल्टिमेट आमचं स्वामीजी ते एक सुप्रीम म्हणून सांगते एक आमचे मनोगत सांगाल ना मस्त उदाहरणांनी असतात कडे एक आम्ही एक शिष्य स्वीकार म्हणून करून आम्ही म्हटले आमच्या आधीचे स्वामी करून एक 12 वर्षाचं पूर्ण त्या परंपरेस आम्ही त्यांना गौरव देऊन येताना एकाएकी जाऊन अनेक स्वामी बसले तर तितके समाजाना खंडित समाजाना एक त्याके एक गौरवाचा एक व्यवस्था ती इडी समुदायिक त्याचं एक म्हटलं मी का पॉझिटिव्ह अँगलून सांगते ते परिणाम पडवूनच्या साध्य असतं पडवू नये. कडे आमच्या स्वामी काय असतं खंडित आता एक हंता जाऊन एक आध्यात्मिक शक्ती जाऊन ते रूप जाऊन का त्या नेल्या की एक आम्ही तांकां सपोर्ट देऊ का जाता. महेश तुम्ही आता आमच्या समुदायाचं एक साहिती होऊन खेळ संदेश द्यावे इच्छा पावतो. नाही आमच्या समुदायात असत आताच थोडे बघागावणी असत ना म्हणून नाही खंडित त्यांच्या ಒಟ್ಟು आम्ही अनेक साहित्य लोक काही आमच्या समुदायाचे जन मस्त इले संतोषच त्या निमित्त आम्ही कन्नड आणि कोंकणी भाषेक आमचे काय प्रमुख 2 भाषा आसा त्या भाषेकी आम्ही आमच्या कोडगी देऊन घेता. खंडित अवकाश असा मस्त जन येवंक म्हणून एक आशय म्हाका एक साहित्य जावन साहित्य नेलेंत काम करताना खंडित आसा म्हाका. महेश तुम्ही आता 30 वर्ष साहित्य क्षेत्राचं काम केलं असं आणि कोडगे दिलं असं तुम्ही समाजाचं हे ಬಗ್ಗೆ एक आम्ही पिक्चर्स बघून घेऊन येऊया. हे आम्ही पब्लिश केला ಒಟ್ಟು एक पुस्तक तुमका एक ಒಟ್ಟು ग्लॅन्स लुक म्हणून सांगित एक 40-50 पुस्तकांत दिसतच तुमका माझ्या आणि दुसऱ्यांचे ಒಟ್ಟು असत बघताना भारी खुशी होता. ह्या पहिले आमका 25ನೇ कन्नड साहित्य संमेलन दक्षिण कन्नड संमेलनांत आमच्या प्रकाशनाक एक गौरव मिळताना गौरव संमेलन अध्यक्ष जाल्ले डॉक्टर हेमावती हेगडे आणि ते अतिथी जावन आशिल्ले मोहन आळवा पोजान ಗೊತ್ತು आसा. नेक्स्ट पिक्चर आमच्या पळय आदिमोहन कल्लच्छु प्रशस्ती आता मी सांग डॉक्टर झीटा लोबो तांकां दिला. आमच्या समाजाचे राष्ट्र प्रशस्ती विजेता वाय रमेश मास्टर त्यांनी प्रशस्ती प्रदान केला आसा ते दिसता आसत तुमकां आणि दुसरे अतिथी ಒಟ್ಟು आसत.
मलेशियन पळय मी कन्नड राज्योत्सवाक गेल्ले न्ही मलेशिया इंडियन अँबॅसिडर डॉक्टर BN रेड्डी म्हणून त्यांच्या वाटतं सांग. आम्ही वर्षाक एक 2-3 स्कुलाक पुस्तकं डोनेट करतो. पहिले धर्मस्थळला मंजुनाथ हायस्कुलाक आम्ही एक 100 पुस्तक दिलो त्या संदर्भात एक जस्ट 1 महिन्या आधी दिलं आहे पुस्तक आमच्या कल्लाचे प्रकाशन असून स्वामी पहिले नाही एक 3 वर्ष आधी इल्ला वळा त्यांच्या ಒಟ್ಟು धार्मिक ग्रंथ त्यांच्या एक अर्पण करण्याचे एक संदर्भ बहळ ಖುಷಿ विचार. एक पहिले कोंकणी यांचे एक जाल्ले एक सन्मानाचे एक फोटो आमच्या बळागंत हां आणि नोबेल प्रशस्ती पहिले तांजेनेचे अब्दुल रजाक गोंदा म्हणून बांगलादेश ढाका लिटरेचर फेस्टिवल ಅಂತ त्यांच्या ಒಟ್ಟು असताना एक या ढाका लिटरेचर फेस्टिवल ಅಂತ सेशन ಅಂತ बसून असताना ते बघितलं. हाय आमचे एक पुस्तक बिडगडेचा संदर्भ अतिथी आणि लेखक ಒಟ್ಟು एक 4 दिवसा आधी मी आता सांगले धारवाडंत आमच्या ते हिंदी एक अवतरणिक तेव म्हणून पुस्तक आता रथ म्हणून झालं त्यांच्या त्यांनी मालती अद्वानी म्हणून अनुवादकी HS व्यंकटेश मूर्ती प्रजाना ಗೊತ್ತಸ್ತಾ त्यांनी बिडगडे केला एक संदर्भ. पहिले सिंगापूर लिटरेचर फेस्टिवल ಅಂತ एक गेला संदर्भ करायला फोटो. सो ह्या फोटो बघता आम्हाला भारी खुशी होत असा तुमचं साधन बघताना. तुम्ही इतके वेळ स्टुडिओस येऊन विशेष होऊन तुमच्या साहित्य क्षेत्रांतल्या कोडुगे आसात तुमचे अनुभव आसात तुमचं ज्ञान आमच्या लगे वांटून घेतलं सो तुम्हाला धन्यवाद देव. तुमकांय धन्यवाद. एक इंटरव्यू म्हटले सामान्य एक काय एक आत्मीय जाऊन एक प्रोफेशनल टच दोन्ही असून एक इंटरव्यू झाला असा. तुमका विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब चॅनल संबंध पडलो खूप जणांचे धन्यवाद. नमस्कार. ओके तुमचे पुढल्या योजना यशस्वी होणं नेरवरून दे म्हणून तुम्हाला सांगितलं देव तुम्हाला बरं करून दे म्हणून सांगितलं. ह्या वीक्षण केलं सगळ्या सो देव बरं करून दे म्हणून सांगितलं. सर्वे जन सुखिनो भवन्तु.